फाटले 7 दीस जाले शिरंगे खांद्याळे गांवांतल्या लोकांचे साखळी उपोषण सुरू आसा। थळाव्या दोडामार्गावेल्या अधिकाऱ्यांनी धोक्याच्या खणीक भेट दिवन तिची तपासणी केली। तातूंत तिळारी धरण प्रकल्पाच्या वटेन हानिकारक आशिल्ल्या खडी क्रशराचो तिळारी उदका पुरवण आशिल्ल्या साठ्याक धोको निर्माण जाल्ल्याचें दिसून येता। गोंयांतल्या पर्यावरण मोग्यांनी त्या सुवातेर वचून आंदोलन करप्यांची भेट घेतली। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। स्थानीय ग्रामस्थांतर्फे आजचा 7वा दिवस आहे उपोषणाचा। तरी आता थोड्या वेळापूर्वी पर्यावरण तज्ञ रमेश गवस हे ते येऊन गेले आणि त्यांनी सुद्धा या क्वारीची गौण खणीची चौकशी केल्यानंतर ते स्वतः जवळ सगळं पूर्ण एरिया त्यांनी फिरून पाहिला आणि त्यांनी डोक्यावर हात घेतला आणि आम्हालाच वेळात काढलं की एवढी वर्ष तुम्ही कसे काय गप्प राहिलात, आज काय चाललं आहे। आणि ह्याचा मी म्हणजे ते स्वतः पाठपुरावा करणार आहेत। तर आम्ही पण त्यांना सांगितलं की सर तुम्ही आम्हाला थोडी मदत करा, सर्वांनी मिळून जर आम्हाला मदत केली तर आम्ही हा जो आमचा लढा आहे तो आम्ही पूर्णत्वास आणि जोपर्यंत हे सगळं बंद होत नाही, सगळ्या खाणी कायमस्वरूपी बंद होत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये इथून बाजूला जाणार नाही आहोत। तसेच कालसुद्धा पर्यावरण तज्ञ राजेंद्र केरकर हे स्वतः आले होते आणि इवन त्यांनी त्याची पाहणी केली। तेही त्याच प्रकारे बोलले की एवढं सगळं झालंच कसं आणि अशा ह्या बुडी क्षेत्रामध्ये हे कारण हे जे हे चालू आहे खनन हे बुडी क्षेत्रामध्येच चालू आहे आणि त्यांनी ते ॲग्री केलं बुडी क्षेत्रामध्ये चालू आहेत। गव्हर्नमेंट अधिकारी म्हणतात की बुडी क्षेत्राच्या बाहेर आहे, त्यांनी धोका नाही। मला स्वतःलाच हे कळत नाही की धरण म्हणजे काय, जे मातीचं बांधलेलं ते धरण आणि ते मजबूत आणि आमचा स्वतः असलेला डोंगर, जर हा डोंगर नसतं धरण झालं असतं का? म्हणजे त्या धरणाला डोंगराची गरज होती म्हणून ह्या पट्ट्यामध्ये धरण झालं, दुसऱ्या ठिकाणी का झालं नाही। आणि गव्हर्नमेंटने काय केलं आहे, ह्या धरणातल्या लोकांना बाजूबाजूला विस्थापित केलेलं आहे। म्हणजे थोडक्यात असं दिसतं आहे हे धरण आम्ही तोडणारच आहोत आणि मग तुम्ही जे धरणग्रस्त आहात आजूबाजूला जे गावं आहेत आणि दोडामार्ग तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना हे केलेलं आहे। शिरंगे जे गाव आहे तर आमच्या गावाला लागूनच आहे हां, आणि त्याच्याबरोबर आपोआप हे तर जाणारच आहे। आणि ज्या गोवा सरकारने ज्याचा अधिकाऱ्यांचा 80% आहे त्यांचेच लोक त्याच्याबरोबर जाणार आहेत, कारण लागूनच दोडामाला लागूनच गोवा सुरू होतो आणि सर्व गावं गोव्यालाच येतात। तर त्यासाठी हा लढा आम्ही लढतो आहे आणि काही करून कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्याच्या पुढे असे प्रयत्न चालू आहेत की इवन आम्ही काही अधिकाऱ्यांना पण भेटलो, इवन जे आमचे आमदार आहेत केसरकर यांना पण भेटलो, समिती नेमूया हे कमूया। मला हे कळत नाही की समिती कशासाठी नेमायची आहे। जर दिसतंय तर सरळ डोळ्यांनी की बुडी क्षेत्रामध्ये हे चालू आहे, ह्याचा अर्थ काय हा सगळ्यांनी विचार करू शकतात। ह्याचा अर्थ काय तो तर असल्या काय थातुरमातूच्या गोष्टी चालणार नाही। आज आम्ही हांगा खांद्याळे आणि शिरंगे गांवाच्या डोंगराच्या बॉर्डरीचेर आहा। फाटल्यान पयशीत जाल्यार ते सगळे दिसता ते तिराळी धरणाचो सांठो जंय आमच्या गोवा गव्हर्नमेंटान 70% इन्वेस्टमेंट करून आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट 30%। आमकां गोंयकारांक हे मुख्य फायदो आहा उदीक आमी जे उदकाचे प्रॉब्लेम आमचो सॉल्व जाता ह्या धरणाच्या उदकान। पूण आयज हांगा पयशे जाल्यार आमी लोकांनी पर्सनल बेनिफिटा खातीर आपलो धंदो करपा खातीर गव्हर्नमेंटाचे कायदे धब्यार मारून लोकांची जिवाची पर्वा न करता ब्लास्टिंग करून हे तुमी पयशात जाले ब्लास्टिंग करपा पायपां हाडून घातल्या हांगा आणि जिलेटीन घालून ब्लास्ट करून डोंगराची वाट लायल्या। तुमी अशें फाटी पयशात जाल्यार हो डोंगर आतां कांयच उरोंक ना। जे एका टायमार हांगा काजू आणि फणसाच्या झाडांनी डोंगर फुटी घाललो तो डोंगर फोडून इतलो जाला की आतां ह्या पावसान सगळे व्हांवन वयतले आणि ते सायडीन जो आमचो खांद्याळेचो गांव आहा थंय आसलेले जवळ 1200 लोक त्यांची शेती भाती घरां ही सगळी व्हांवन वयतली। आमी सदां आयकता की उत्तराखंड लास्ट इयर केरला सुद्धा ते ढगफुटी जाल्ले आणि गांवच्या गांव व्हांवन गेल्लो। ह्या वर्सा गॅरंटीड हो गांव व्हांवन वयतलो आणि ताका जबाबदार आमचो सरकार, आमचे लोकल लिडर आणि आमचे थोडे बिझनेसवाले। सरकारान शिरंगे गांवाचें स्थलांतर केलें कित्याक तो बुडीत खाली वयता म्हणून। आता त्याच एरियेन हो रस्तो येता त्याच्या नंतर सगळे खणी येता, खडयोच्यो खणी येता।
हे सगळे सरकाराच्या भितर येता कशें की लोकांक तुम्ही शिरंगे गांव हालयतात, त्याच्या नंतर खडये खातीर संदी दितात खाणकाम सुरू करपा खातीर. आतांच आमी पळयलें जायत जाल्यार कितलीशीच मशिनरी आसा थंय हाडून दवरलेली. प्रॉब्लेम आतां आमच्या गोंयच्या खातीर असो येतलो, कारण गोंयचो ह्या तिळारी धरणाचेर जवळ जवळ 11,100 कोटी रुपयाचे फायनान्स जे आसा ते सरकारान केल्ले आसा आमच्या गोंयच्या, आणि 400 कोटी फक्त आमच्या महाराष्ट्र सरकारान केल्ले आसा. आणि 2011 पर्यंत आमच्या गोंया खातीर 2,40,000 क्युबिक मिटर पाणी पुरवठो करपाचें आश्वासन ह्या तिळारींसून आसा. पण जे कितें घडटा आतां ह्या तिळारीच्या पाण्याचेर 3 तालुके मेन आसात, एक पेडणे, एक डिचोली आणि एक बार्देस. आणि हे सगळे पाणी ह्यो ज्यो खणी चालू आसा त्या खणीच्या मुळे संबंद तिळारी धरणच धोक्यान आसा.